विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण ग्रंथदिंडी या विषयावर स्मरणचित्र काढणार आहोत. हे स्मरणचित्र कसे काढायचे हे मी इथे शिकवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील दुसरा पेपर मेमरी ड्रॉइंग स्मरणचित्र 2023ला इंटरमिजिएट चित्रकला परीक्षेमध्ये स्मरणचित्र या विषयामध्ये ग्रंथदिंडी हा विषय आला होता आणि तो विषय, त्या विषयावरील चित्र आपण इथे आज काढणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला तिथे उत्तरपत्रिका मिळते. या उत्तरपत्रिकेला चारही बाजूने पट्टीचा वापर न करता बॉर्डर करायचे आहे. आता इथे मी या मास्किंग टेपचा उपयोग करणार आहे. म्हणजेच याला ॲब्रो टेप असंही म्हणतात. या पद्धतीने तो मास्किंग टेप मी लावलाय आणि असा ब्लेडने इथून कट केला. हा चारही दिशेला मी लावणार आहे. त्यानंतर पहा, या बाजूला लावते. याची तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. ऐनवेळेस परीक्षेमध्ये हा प्रयोग करायचा नाही. त्यावेळेस तुम्ही घरी किंवा शाळेमध्ये प्रॅक्टिस करा आणि तुम्हाला हे परफेक्ट ज्यावेळेस जमायला लागेल त्यावेळेस तुम्ही याचा परीक्षेमध्ये उपयोग करायचा. अन्यथा याचा उपयोग नाही केला तरी चालेल. या पद्धतीने आपण चारही बाजूने हा मास्किंग टेप लावलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या मास्किंग टेपचा उपयोग तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही रंगकाम कराल तर बरोबर अशी प्लेन आणि छान अशी तुम्हाला इथे बॉर्डर मिळणार आहे. म्हणजे या टेपच्या बाहेर तुमचा रंग जाणार नाही. आता मूळ बेसिक आकारांचा उपयोग करून झटपट आणि प्रमाणबद्ध रेखाटन कसं करायचं हे इथे आपण पाहणार आहोत. त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ व्यवस्थित पहा. मी कसे आकार डेव्हलप करतो, फायनल आकार कसे तयार होतात ते पहा. आता ग्रंथदिंडी यातील जे मुख्य प्रसंग आहेत, जे मुख्य आकृत्या आहेत, मानवी आकृत्या, ते थोड्या मोठ्या काढायच्या आणि मग बाकीचं जे बॅकग्राऊंड आहे किंवा बाकीचे जे व्यक्ती आहेत ते थोडे छोट्या काढल्या तरी चालतील. व्यक्तींमध्ये हालचाल दिसली पाहिजे. हे सगळं तुम्हाला इथे आज शिकायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल आजच सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा. विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेवर आधारित, त्याच्या पूर्ण अभ्यासक्रमावर आधारित मी एक पुस्तकाची निर्मिती केलेली आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक. हे पुस्तक तुम्हाला जूनमध्ये मार्केटमध्ये उपलब्ध होईल. या पुस्तकाचा तुम्हाला या दोन्ही परीक्षेसाठी अत्यंत असा उपयोग होणार आहे. हे पुस्तक जरूर खरेदी करा. चला तर मग सुरुवात करूया. आता रेखाटन करण्यासाठी मी HB आणि 2B पेन्सिल वापरतोय. तुम्ही फक्त HB पेन्सिल वापरली तरी चालेल. इथे कंपास, पट्टी, जॉमेट्रिकल इन्स्ट्रुमेंट याचा उपयोग करायचा नाही. तर फ्रेंडली हे चित्र रेखाटायचं आहे. चेहरा लंबगोलामध्ये बसतो आणि छातीपासून पोटापर्यंतचा आकार आयतामध्ये बसतो. ही पायांची रेषा, हे पायांची रेषा, नंतर ही हातांची रचना. या पद्धतीने आपण माणसाचा आकार काढण्यासाठी त्याचा प्लॅन केलेला आहे. या पद्धतीने प्रसंग असा आहे, शाळेतल्या मुलांनी ग्रंथदिंडीची योजना केली आहे आणि शहरामधून ही ग्रंथदिंडी काढलेली आहे. म्हणजेच पालखीमध्ये ग्रंथ ठेवून त्याची मिरवणूक हे सर्व विद्यार्थी मिळून करत आहेत.
असा हा प्रसंग आहे. या पद्धतीने कमीत कमी 4 मानवी आकार स्मरणचित्रामध्ये काढणं आवश्यक असतं. 4 पेक्षा जास्त कितीही मानवी आकार आपण काढू शकतो या पद्धतीने. आता याला आपल्याला आकार द्यायचा आहे. तर व्यवस्थित पहा त्याला आकार कसा द्यायचा. सुरुवातीचं रेखाटन पुसट आणि फिकट करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, येथे जे लंबगोल, आयत, रेषा मी घेतलेल्या आहेत त्याचा वापर आपण मानवी आकार काढण्यासाठी करत आहोत. इथे आपण मानवी चेहऱ्यापासून सुरुवात केली. पहा, हे असं का करायचं, तर आपलं रेखाटन प्रमाणबद्ध येण्यासाठी हे करणं आवश्यक आहे. तुम्ही डायरेक्टली माणूस काढू शकता, म्हणजे चेहऱ्यापासून जर सुरुवात केली तर ते त्या पद्धतीनेही काढता येईल, पण त्यामध्ये प्रमाणबद्धता येणार नाही, त्याचं प्रमाण चुकेल. अशा पद्धतीने जर आपण रेखाटन केलं तर आपल्या ज्या मानवी आकार आहेत, आकृत्या आहेत, त्या प्रमाणबद्ध येण्यासाठी मदत होईल. पहा, ते जे मी आधी एक स्ट्रक्चर तयार केलं होतं त्याला मी माणसाचा कसा आकार दिलेला आहे. ही पद्धत सोपी आहे. ह्या ट्रिक्स आहेत काही. आता इथे ग्रंथदिंडी म्हटल्यानंतर ते जे विद्यार्थी आहेत ते चालत आहेत. मग त्यामध्ये एक असा फोर्स, गती दिसायला हवी. चालण्याचा जो ढब आहे, चालण्याची जी ढब आहे ती दिसायला हवी. एक हात मागे, एक पाय पुढे, एक पाय अर्धा उचललेला. ती जी पालखी आहे ती हाताने पकडलेली. ह्या सर्व जे रचना आहेत त्या बिनचूकपणे टिपणं, येथे काढणं आवश्यक आहे. आता आपण जे भौमितिक आकारांची जी रचना मांडणी केली होती त्याचा आपण आधार घेतोय आणि त्यानुसार कच्चं रेखाटन. हे पक्क नाही तर हे कच्चं रेखाटन. विद्यार्थी मित्रांनो, याला आपण खोडून पुन्हा पक्क करणार आहोत आणि त्यातल्या चुका दुरुस्त होऊन ते फायनल रेखाटन होणार आहे. या पद्धतीने ही जी मुलगी आहे ती घोषणा देत आहे. अशा पद्धतीचं हे रेखाटन इथे काढत आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या विद्यार्थिनीचा एक पाय जो आहे उजवा तो असा अर्धा उचललेला आहे. त्याने ती चालत आहे असा आपल्याला त्यातून भास दाखवता येतोय. विद्यार्थी मित्रांनो, स्मरणचित्रामध्ये कमीत कमी 4 मानवी आकार काढणं महत्वाचं आहे. 4 पेक्षा कितीही मानवी आकार तुम्ही रेखाटू शकता. जर 4 पेक्षा आपण मानवी आकार कमी काढले तर आपले मार्क कमी होऊ शकतील, आपली श्रेणी कमी होऊ शकेल. त्यामुळे शक्यतो 4 पेक्षा अधिक मानवी आकार काढण्याचा आपण विचार करावा. मुख्य ज्या आकृत्या आहेत त्या मोठ्या काढाव्यात. त्याच्याशी रिलेटेड जो पार्श्वभाग आहे त्याला थोडं महत्त्व कमी दिलं तरी चालेल. एक आकार पुढे, एक आकार मागे, अशा पद्धतीने आकार काढावेत. एका सरळ रेषेत आकार काढू नये. या दोन्ही परीक्षेवर आधारित आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक हे पुस्तक तुम्हाला अत्यंत उपयुक्त असं ठरणार आहे. त्याच्यामध्ये स्मरणचित्राचा एकदम सोप्या पद्धतीने सराव कसा करावा हे मी तिथे शिकवलेलं आहे. स्मरणचित्राचे रेखाटनाचे असंख्य भरपूर असे, आपण त्याला खजिना म्हणूया, नमुने तुम्हाला त्यात पाहायला मिळणार आहेत. रंगीत चित्रे देखील आहेत. त्यानंतर QR कोड आहेत. म्हणजे चित्र कसं काढून दाखवतोय
ते QR कोड स्कॅन केल्यानंतर त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते पाहायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे जर तुम्ही नियमित रॅपिड स्केच, आता रॅपिड स्केच म्हणजे शीघ्र रेखाटने, ती कशी काढावी त्याची पण माहिती त्याच्यामध्ये आहे. त्याचा जर नियमित सराव केला तर तुम्हाला हे चित्र काढायला सोपं जाणार आहे. तर 2 तासामध्ये तुम्हाला हे चित्र काढायचं आहे, रंगवायचं आहे. म्हणजेच याच्यामध्ये जे डिटेल्स असतात ते आपल्याला जास्त काढण्याची आवश्यकता नाही. म्हणजे डोळे, डोळ्याच्या पापड्या, त्यातले डिटेल्स, हाताची बोटं, पायाची बोटे, या सगळ्या गोष्टी एकदम डिटेलमध्ये काढणं आवश्यक नाही. फक्त त्याची जी पूर्ण पोज आहे, त्याचं मानवी जी आकृती आहे ती फक्त प्रमाणबद्ध वेगवेगळ्या हालचालीमध्ये कशी दिसेल याचा अभ्यास होणं हे महत्त्वाचं आहे. ते इथं काढणं अपेक्षित आहे. चेहरा मोठा झाला आहे, त्याचं धड छोटं झालं आहे, पाय एकदम काडीकुडी छोटे झाले, म्हणजे त्यात प्रमाणबद्धता आलेली नाही. हे व्हायला नको. हे आपल्याला समजलं म्हणजे भरपूर झालं. यावर अनेक व्हिडिओ चॅनलवर आहे, ते पहा, अभ्यास करा. या प्रकारे एक कच्चं रेखाटन पूर्ण झाल्यानंतर याला रॅपिड स्केच म्हणतात. याला पूर्णपणे खोडून आपण पुन्हा काढणार आहोत. तर मग तुमच्याकडे जर वेळ नसेल तर यालाच कलर करून, कलरचं काम करत असताना यातल्या ज्या चुका आहेत, करेक्शन्स आहेत, ते कलरमध्ये करून घेतले तर आपला वेळ वाचेल. या पद्धतीने खोडायचं आहे. आता आपण याला फायनल करूया. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण आता या चित्राला काय करतो, फायनल करतो. आपण याला जर फायनल नाही केलं, डायरेक्ट कलर काम केलं किंवा आउटलाईन केली तर आपला वेळ वाचू शकेल आणि वेळेत आपण काम पूर्ण करू शकेल. परंतु याच्यामधलं डिटेल काम करून चित्र कसं तयार होतं हे मी तुम्हाला दाखवतो. त्यासाठी हे मी खोडलंय आणि पुन्हा त्यात काय करतोय, फायनल अंतिम रेखाटन, पक्क रेखाटन करतोय. HB पेन्सिल किंवा 2B पेन्सिल रेखाटनासाठी वापरावी. याला तुम्हाला अनेक वेळेस सराव करावा लागेल, तेव्हा तुम्हाला अशा प्रकारचे चित्र रेखाटता येईल. म्हणजे मुलांचा, विद्यार्थ्यांचा असा समज असतो, मी खूप चित्र काढली, खूप म्हणजे 2 ते 3 चित्र काढली तरी माझ्यात सुधारणा नाही. तसं नाही. मला 15-20 चित्रे कमीत कमी काढावी लागतील, तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये थोडाफार काय दिसेल, बदल दिसेल. चांगल्या प्रकारे चित्र तुम्हाला काढता येऊ शकेल. नियमित रॅपिड स्केचिंगचा जर आपण सराव केला, म्हणजे आपल्यासमोर एखादा मित्र आपला बसला आहे किंवा झोपला आहे किंवा उभा आहे, तो कसा उभा आहे, कसा बसला आहे, सेम टू सेम कमी वेळेत, काही मिनिटामध्ये, 2 ते 3 मिनिटामध्ये तो काढण्याचा जर आपण सराव केला तर त्याचं बेनिफिट तुम्हाला या स्मरणचित्र या विषयासाठी होणार आहे. त्यामुळे डेली स्केचिंगचा जर आपण सराव केला तर हा विषय तुम्हाला सोपा जाऊ शकतो आणि याच्यामध्ये तुम्ही तुमची एक वेगळी शैली निर्माण करू शकता. इथे पट्टी, कंपास, जे तांत्रिक साहित्य आहे याचा शक्यतो वापर करू नका. ज्या विद्यार्थ्यांना A ग्रेडमध्ये पास व्हायचं आहे किंवा गुणवत्ता यादीमध्ये यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी शक्यतो जो पहिला पेपर आहे वस्तुचित्र, स्थिरचित्र, आणि दुसरा पेपर आहे मेमरी ड्रॉइंग म्हणजेच स्मरणचित्र आणि हा स्मरणचित्र, या विषयासाठी पट्टी, कंपास, टेक्निकल जे इन्स्ट्रुमेंट आहेत ते वापरू नका. 3ऱ्या आणि 4थ्या पेपरला तुम्हाला वापरायला परवानगी आहे. आणि अशा पद्धतीचं जर तुम्ही काम केलं, तुम्ही नक्की गुणवत्ता यादीमध्ये याल किंवा तुम्हाला A ग्रेड देखील या विषयामध्ये
मिळू शकेल. पहा, हाताची रचना, बोटांची रचना, त्याच्यामध्ये जी हालचाल आहे, गती आहे, कशा पद्धतीने मी दाखवतोय ते निरीक्षण करा. आपल्याला एखाद्या आपल्या हाताची, पायाची रचना जर जमली नाही तर प्रत्यक्ष एखादा व्यक्तीसमोर त्या पोझिशनमध्ये उभा करा आणि पायाचं, हाताचं निरीक्षण करून त्या पद्धतीने तो काढण्याचा प्रयत्न करा. हे पहा, एक व्यक्ती पुढे, आता या मुलीच्या मागे ही मुलगी आहे, म्हणजे तिचा काही शरीराचा भाग झाकलेला आहे, म्हणजे त्याला आच्छादन पद्धत म्हणतात, ओव्हरलॅपिंग पद्धत म्हणतात. ही या स्मरणचित्रामध्ये येणं आवश्यक आहे. हे मी सर्व त्या पुस्तकामध्ये व्यवस्थितपणे तुम्हाला शिकवतोय, सांगतोय. पुस्तक जरूर घ्या. तुम्हाला ते बाय पोस्ट किंवा तुमच्या जवळील स्टोअरमध्येही उपलब्ध होईल. उपलब्ध नाही झालं तर माझ्यामार्फत तुम्हाला ते पोहोच होईल. जूनमध्ये ते पुस्तक आपल्याला मिळणार आहे. घरी किंवा शाळेमध्ये ज्यावेळेस आपण या विषयाचा सराव करत असतो पहा, त्यावेळेस 2 तास आपल्याला रेखाटनासाठी आणि रंगकामासाठी दिलेले आहे. 2 तासच या विषयासाठी सराव करताना तुम्ही द्यायचे आहे. जास्त वेळ याला द्यायचा नाही. तो खरा तुमचा सराव होणार आहे. तुम्ही हे चित्र 5 तास बसले आणि एकदम भारी काढले, सुंदर काढले, त्याला उपयोग नाही. 2 तासामध्ये तुम्ही हे किती सुंदर भारी काढताय याला महत्व आहे. आता इथे जी ग्रंथदिंडी आहे ती एका पालखीमध्ये मांडलेली आहे. पहा, जी ग्रंथ आहेत, आता ती पालखी एकदम सजवलेली आपल्याला काढायची आहे. फुलांनी, पानांनी सुंदर असं डेकोरेशन त्यावर दाखवायचं आहे. आणि या स्मरणचित्राच्या विषयातील हा मुख्य आणि महत्त्वाचा भाग आहे, म्हणून तो एकदम डिटेल आणि चांगला काढायचा आहे. फास्ट रेखाटनाचा सराव ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जितकी प्रॅक्टिस कराल तितकं तुम्ही त्या विषयामध्ये परफेक्ट व्हाल. या पद्धतीने तुम्ही एकदम छोट्या आकृत्या काढल्या तर तुमचे मार्क देखील काय होतील, तुम्हाला छोटेच पडतील, कमी पडतील. त्यामुळे मानवी आकार, उभा व्यक्ती जो आहे तो शक्यतो एक आपली जी वीत असते हाताची, त्या वीतभर उंचीचा काढावा. बसलेला व्यक्ती त्या एक वीतीच्या अर्धा किंवा पाऊण वीत इतका काढावा, असं त्याचं प्रमाण ठेवा. ते काय असं सेंटीमीटरमध्ये मोजून काढण्यासारखं नाही, तो एक अंदाज धरायचा आहे. ॲप्रॉक्सिमेटली हे आकार उंचीचे आणि रुंदीचे काढायचे आहेत या पद्धतीने. आता इथे आपण लिहिलंय पहा, ग्रंथ हेच गुरु, कारण की ग्रंथदिंडी आपण काढली आणि लोकांना त्यातून आपण संदेश देतोय. त्यामुळे तिथे अशा पद्धतीचा एक बोर्ड त्या विद्यार्थ्यांनी हातामध्ये घेतलेला आहे, फलक हातामध्ये घेतलेला आहे. हे सगळे एका स्कूलचे विद्यार्थी आहेत, म्हणून त्यांचे जे कॉस्ट्यूम आहेत, कपडे आहेत, ते आपण एकसारखे दाखवलेले आहेत. सर्वांनी डोक्यावर कॅप घातलेली आहे. अशा पद्धतीचं हे एक कंपोजिशन आपण इथे काढत आहोत. एका सरळ रेषेमध्ये सर्व मुलांची हालचाल एकाच प्रमाणे, एकाच पद्धतीने असे रेखाटन नको. त्यांच्या चेहऱ्यांच्या दिशा थोड्याफार काय करायच्या, बदलायच्या. अशा पद्धतीने शक्यतो दुसऱ्यांच्या चित्रांची कॉपी न करता त्याच्यामध्ये थोडाफार बदल करून आपली स्वयंरचना
करण्याचा प्रयत्न करावा. अशा चित्रांना जास्त मार्क मिळतं. शक्यतो कॉपी करू नये. कॉपी जरी केली तर त्याच्यामध्ये थोडाफार बदल करावे, चेंजेस करावे. मग ते बदल समजा इथे आपण कॅप न काढता तशा पद्धतीने जर ही मुलं काढली तर बदल होईल. किंवा त्यांच्या कपड्यांची रचना किंवा रंग देते वेळी तर मी निळे कपडे काढलेत, त्यांचे शाळेचा ड्रेस निळा काढला तर मी वेगळा काढू शकतो. म्हणजे अशी त्यांची रचना बदलून त्याच्यामध्ये वेगळेपणा आपण आणू शकतो. पहा आता 4 मुलं आपली काढून झालीत, तर 5वा विद्यार्थी आपण रेखाटतोय. आता त्याच्या चेहऱ्यामध्ये थोडा आपण बदल केला, तो असं इकडे थोडा आपल्याकडे समोर पाहतोय का, असे बदल आपण करायचे. या पद्धतीने मी जरी झटपट या पद्धतीने रेखाटन करत असलो माझा सराव खूप आहे, त्यामुळे ते मला शक्य आहे. तुम्ही जितका सराव कराल त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये डेव्हलप होत जाल. सरावाला पर्याय नाही. सराव करणं, प्रॅक्टिस करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण आता हे चित्र आपलं पूर्णत्वाकडे जात आहे. त्या पेपरचा उपयोग कसा करायचा आहे, म्हणजेच पेपरच्या बाहेर आपलं चित्र जाऊ द्यायचं नाही. काही आकृत्या आपण अर्ध्या काढतो का, त्या अर्ध्या आकृत्या काढायच्या नाहीत. म्हणजे आकृती ही कट करायचीच नाही, तिथे तुमचे मार्क कट होते. आकृती ही पूर्णच ठेवायची शक्यतो. एखादी मॉबमधली, एखाद्या गर्दीतली आकृती जर तुमची कट झाली तर चालेल, परंतु मेन आकृती, मेन विषयातील ज्या आकृत्या आहेत त्या कट करायच्या नाहीत. या पद्धतीने आता आपण जो चित्राचा पार्श्वभाग आहे, बॅकग्राऊंड, त्याकडे वळणार आहोत. तो देखील फार महत्त्वाचा असतो. आता हे रस्त्याने विद्यार्थी चाललेले आहेत म्हणून इथे आपण मागच्या बाजूला काही उंच उंच इमारती काढणार आहोत. त्याने ते चित्र अजून सुंदर दिसणार आहे. त्यामुळे बॅकग्राऊंड देखील आपण सुंदर काढण्याचा प्रयत्न करावा. विद्यार्थी मित्रांनो, चित्रामध्ये चित्राचं जे बॅकग्राऊंड आहे, स्मरण चित्रामधील पार्श्वभाग, तो देखील अत्यंत महत्त्वाचा असतो. तो या चित्राला साजेसा, त्याला सूट होईल, शोभेल अशा पद्धतीने काढणं आवश्यक आहे. पण आता मी इथे मागच्या बाजूला काही उंच उंच इमारती काढत आहे आणि इथे या पद्धतीने रस्त्याचा भाग मी दाखवत आहे. या पद्धतीने इथपर्यंत आपण असं जमिनीचा भाग दाखवणार आहोत आणि इथे हा जो आहे तो सिमेंटचा किंवा डांबरी रोड दाखवणार आहोत. अशा पद्धतीने आपण या ग्रंथदिंडीचं रेखाटन केलेलं आहे. याच्यामध्ये आपण 1, 2, 3, 4 आणि 5 फिगर दाखवलेले आहेत. स्मरणचित्राचा नियम असा आहे, कमीत कमी 4 फिगर असाव्यात. अशा पद्धतीचं रेखाटन आपण करावं. याच्यामध्ये तुम्हाला बदल करायचा असेल तर बदलही करता येईल. इथे या पद्धतीने काही ग्रंथ मांडलेले आहेत, ते आपण काढूया. इथे असा एक ओपन केलेलं पुस्तक म्हणजे ग्रंथ असं दाखवूया इथे या पद्धतीने. आणि याच्यावर असे फुलं ठेवलेली आहेत. इथे असं आपल्याला अजूनही दाखवता येईल. असे घोषवाक्य असलेल्या पाट्या या पद्धतीने. शक्यतो कट झालेला फिगर काढू नका. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, रेखाटनाचा हा भाग पहिला आहे आणि रंगकामाचा भाग दुसरा असणार आहे.
दुसऱ्या भागामध्ये आपण याला वॉटर कलर किंवा पोस्टर कलरमध्ये रंगकाम करणार आहोत। तोही भाग पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे। आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवायचं आहे। व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे। भेटूया याच्या दुसऱ्या भागामध्ये। थँक्यू।